ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्याने आणि विकत मिळते। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। श्रीदेव कुणकेश्वर यात्रोत्सवात भाविकांना ने-आण करण्यासाठी एसटी विभागाची महत्त्वाची जबाबदारी आहे। या यात्रेदरम्यान एसटीचं कसं नियोजन आहे पाहूया। दक्षिण कोकणची काशी असलेली श्रीदेव कुणकेश्वरची यात्रा सुरू झालेली आहे आणि लाखो भाविक या यात्रोत्सवादरम्यान कुणकेश्वराचे दर्शन घेणार आहे। या यात्रोत्सवानिमित्त भाविकांना ने-आण करण्याची भूमिका आहे की ही एसटी महामंडळाची आहे। आपल्यासोबत आहेत एसटीचे अधिकारी देशमुख साहेब आहेत। साहेब, एकंदरीत यात्रा सुरू झालेली आहे आणि कशा पद्धतीचं नियोजन हे एसटीच्या वतीने करण्यात आहे? साधारणपणे 80 जादा बसेस सोडण्यात आलेल्या आहेत यात्रेसाठी। मालवण पॉईंट करता आपण 20 बसेसचं नियोजन केलेलं आहे। कणकवली पॉईंट करता 25 जादा बसेसचं नियोजन केलेलं आहे। देवगडसाठी 32 जादा बसेसचे नियोजन केले आणि विजयदुर्गकडून आपण 3 जादा बसेसचे नियोजन। प्रवासी गर्दीनुसार यामध्ये वाढ पण करण्यात येईल। तरी सर्व प्रवाशांनी एस टी बसच्या सेवेचा लाभ घ्यावा आणि यात्रा आपली सुखकर आणि सुरक्षित करावी असे मी महामंडळाकडून सर्वांना निवेदन करतो। खरं तर गेल्या वर्षी एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांसंदर्भात त्यांनी संप पुकारलेला होता आणि तो यात्रोत्सवानंतर हा संप होता तो त्यांचा मिटला होता। त्यामुळे गेल्या वर्षी एस टीचे नुकसान झाले होते। आता पुन्हा एस टी आता पूर्व सुरू झालेले आहे। एस टी संप कर्मचाऱ्यांचा कोणत्याही प्रकारचा संप नसून एस टी पुन्हा एकदा या यात्रोत्सवात सुरू झालेले आहे आणि कोरोनाचा एस टी कर्मचाऱ्यांच्या संपाआधी हा कोरोनाचा काळ होता। त्यामुळे पहिली 2 वर्षांनी नंतरचा 1 वर्ष 3 वर्ष नुकसानीत गेलेले आहे। कशा पद्धतीचा पुन्हा एक जे तुमच्या मागण्या होत्या त्या आपण पूर्ण केल्या एस टी कर्मचाऱ्यांच्या आणि आता एस टी पूर्ववत झाले आणि यात्रोत्सवाला पुन्हा सुरू झाले यात्रा गाडी। हो, नक्कीच एस टीचे गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी सर्वच प्रवासी वर्गाने आणि आमचे कर्मचारी आम्ही सर्वजण प्रयत्न करतच आहोत। प्रवासी वर्गाने जुन्या पद्धतीने आम्हाला चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देऊन एस टीचा जास्तीत जास्त प्रवासासाठी वापर करून एस टीला आपले गतवैभव परत आणण्यासाठी प्रयत्न करावे। किती तारीखपर्यंत ही यात्रा आता एस टीची सेवा सुरू करणार? आता 3 दिवस हे 18, 19, 20 जोपर्यंत प्रवासी गर्दी आहे तोपर्यंत आपण जादा बसेस सोडू। मुंबईच्या बाहेर प्रवाशावर काय गाड्यांचे नियंत्रण आहे? मुंबई, पुणे आणि कोल्हापूर वगैरे भागातून येणाऱ्या प्रवाशांसाठी सुद्धा जादा बसेस सोडल्या जातात। प्रवासी गर्दीनुसार आणखी वाढ करण्यात। एकूणच 3 दिवस ही यात्रा असून 3 दिवस एस टी विभागाच्या वतीने जादा एस टी आहेत त्या सोडण्यात आलेल्या आहेत आणि मुंबई, पुणे, कोल्हापूर येथील भाविकांसाठी सुद्धा एस टीचे जादा बसेस या सोडण्यात आलेल्या असल्याची माहिती देशमुख साहेबांनी दिली आहे। कॅमेरामॅन श्रीधर साळुंकेसह कृष्ण डोरम, कोकण 7 लाईव्ह, कुणकेश्वर। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण।